धारोरलगत संभाजीनगर भागामध्ये असलेल्या ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दैनंदिन अवस्था झाली होती. याबाबत दैनिक हिंद जागृती न्यूज चॅनलमध्ये न्यूज प्रकाशित केल्यानंतर रुग्णालयाकडे जाणाऱ्या सिमेंट काँक्रीटचा रस्ता कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तालुक्यातील जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हिंद जागृती न्यूज चॅनलने लावून धरला होता. परिणामस्वरूपी या रस्त्याचे काम सुरू झाले असून जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लावल्यामुळे हिंद जागृती न्यूज चॅनलचे नागरिकांनी आभार मानले आहे.